तुला समा तुला समा अंगाला राख बसले ही तुला राग दिसते अरे ही राख ही तुला राग दिसते परमेश्वराच्या नावानं जय देवाच्या नावानं कुणीच म्हटलंय काय म्हटलंय कुणीच म्हटलंय काय म्हटलंय स्नान करून तीर्थ घडे तर पाण्यात काय बेडूक थोडे रुद्राक्षाची माळ घालत ही रुद्राक्षाची माळ परमेश्वराच्या नावानं हे थेरड्या काहीतरी बोललो कुणीच म्हटलंय काय म्हटलंय गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा घालून गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा घालून या आणि करी पाप कर्म संधी साधून हे दाढी मिशीचं जंगल वाढविलंय हे जंगल दिसतंय तुला या देश जंगल आहे घोड्याला काय थोड्या पारंब्या असतात काय? सिंहाला काय थोडी आयाळ असते काय म्हणतोस? दाढी मला बोकड तू अरे तू दुष्काळ घालून पडला काय ते काय करशील तू माझं काय करशील? काय करशील साप देऊन तुला दंड करी खरोखरीचा साधू नव्हे हा? अरे ब्रह्मतित माया करता साधू नव्हे ब्रह्मतित माया ब्रह्मतित माया वृक्षतित छाया आणि बुवातित माया तुला ठार सुद्धा मारलं पण ब्राह्मण असल्यामुळं ब्रह्मत्याचा वातक माझ्यावर येऊ नये म्हणून तुला संधी देतोय पण जाताना सांगून काय सांगतो काय ते तुझ्यानं होईल ते तुझ्यानं होईल ते आता
तू जाणतोय काय तुमची की होय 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 पण तुमचा उपवर्त कुणी मग केला सांग काय मी भोंदू झालो हो, भोंदू मी भोंदू झालो तुम्ही भोंदू हो. असं कोण म्हणाला नाव सांगा मी राखेत लोणारा स्वान नाही, झालो. नाही, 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 स्वान म्हणजे सांग. कुत्रा. तुम्हाला तो स्वान म्हणाला अरे, काय रे तो त्याचं? कोण तो कोण फक्त हे मी नाव- भ्रष्ट झालो रे मी भ्रष्ट झालो एवढी त्याची हिंमत हा तपोनिधी भ्रष्ट झाला रे कोण म्हणाला तुम्ही भ्रष्ट होणार नाही त्याला असं कोण म्हणाला कोण तो ऐकायचं आहे हो नाव सांगा फक्त अवंती नरेश तो उन्मत्त अवंती नरेश राजा शाकून त्याने तुमचा उपमर्द केला हा माझा मला सोडणार नाही. आश्चर्य वाटते मला कारण तो एक राज करताय क्षत्रिय राज करताय लाखो प्रजांना न्याय देतोय आणि त्याने तुमच्या बाबतीत अन्याय करावा हा? हे आश्चर्य अशी वाटतं योग्यता काय हा? तुमची योग्यता त्याला पटली पाहिजे मी सुद्धा एक ब्राह्मण आहे ब्राह्मणाचा अपमान मी सुद्धा केव्हाही खपून घेणार नाही पण योगीराज यावेळी त्याच्या नाशासाठी तुम्ही विभूती उचलली बायाच्या अंग माझ्या मस्तकाला भिडते होय हो तुमचं काय होते समजते अंगाची मला. माझ्या हाईटाही होते योगीराज तुम्ही बालपणापासून एकनिष्ठतेने देवाची भक्ती केलात आणि जी पुण्यही प्राप्त केलात ती लोप पावणार आहे कारण का तो मरणार आहे तुम्ही पापाचे वाटेकरी बनणार या विभूतीने तो ठार मरणार आहे अरे का बाब्याचा सेवन मी करतोय बाब्याचा अंत व्हायला हवा बरोबर आहे आणि ज्याने अन्याय केला त्याला शासन घडलं पाहिजे हा? पाप्याचा अंत झाला पाहिजे मग? हे तुमचं बरोबर आहे पण पाप्याचा अंत होईल त्याला शासन घडेल एवढं सगळे तर तुमची पुण्य ही राहील असा दुसरा मार्ग असला तर मार्ग आहे माझ्याजवळ नारदा तुझ्याजवळ दुसरा मार्ग आहे दुसरा तुझ्याजवळ पर्याय हो हो शांत पर्याय मला ऐकायचा आहे. ऐका अशा दुष्टांच्या नाशासाठी देवाने यावेळी 7वा अवतार घेतलाय हा? तो प्रभू रामचंद्र तुमच्या नारायणाचाच अवतार आहे तो तुम्ही तिथपर्यंत चला. अयोध्येचा राज करता हो प्रभू रामचंद्र हो इथं जाऊ घडलेला वृत्तांत त्याला सांगू हो तुमचा झालेला अपमान त्याने केलेला उपमर्द त्याला कथन करा तो देव भक्तासाठी तो ऐकेल हो हो हो. नक्कीच ऐकणार आहे तुमच्या मनाप्रमाणे साक्षी झाला वासुदेव नारदा नारदा येतोय नारदा नारदा जातोय. त्यापेक्षा एक काम कर माझ्या वतीनं तूच जर गेलास तर वतीनं हो. काही काही काम ही वतीनं होत नाही हो प्रत्यक्षात तुम्ही करा तुमचा हा चेहरा जायला हवं. पाहिल्यानंतर खरोखरच त्या भगवंताला दया येईल. मी जायला हवं बरं निघालो नारदा वासुदेव वासुदेव राजकर्ता चुकला पण आश्चर्य वाटतंय तो सुद्धा बालपणापासून भक्ती करतोय मग असा सद्भक्त एका सद्भक्ता बाबतीत वाईट करू शकतो नेमकं काय आहे मला सुद्धा जाणायचं अयोध्येच्या राज दरबारी प्रवेश करता झालो अयोध्येतील राज दरबार पाहिला असेल तर सारे माझे अयोध्या प्रजाजन हर्षभरित नजरेनं माझ्याजवळ पाहत आहेत आणि का नाही प्रत्येकांच्या मनोमन एकच जिज्ञासा निर्माण झाली एकच आशा निर्माण झाली आणि ती म्हणजे प्रभू रामचंद्राचं आगमन राज दरबारी केव्हा येईल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल या जे आशेनं प्रत्येकजण आमच्याजवळ पाहत आहेत अर्थात प्रत्येकांची इच्छा पूर्ण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. तेव्हा प्रत्येक माझ्या प्रजाजनांना आहे माझा शुभ आणि मंगलाक्षत्राचा आशीर्वाद धर्माची विस्कळीत घडी सुरळीत करण्यासाठी आतापर्यंत मत्स्य कुर्म वराह नरश वामन परशुराम आणि सांप्रत दशरथ पिता आणि कौशल्य माता यांच्या कुशकुलात या राम अवताराने नटला गेलो केवळ भक्तजनांचं रक्षण करावं दुष्टधामिकांचा नाश करून धर्माची विस्कळीत घडी ती विस्कळीत घडी सुरळीतपणे चालावी यासाठी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी मानव स्वरूपाने नटला गेलो कौशल्या माता कैकेयी माता सुमित्रा माता या 3 मातेंचं प्रेम आम्हाला लाभलं एवढंच कशाला भरत शत्रुघ्न लक्ष्मण अशा बंधूंची जोड आम्हाला लागली आणि संसारात सहाय्य करण्यासाठी सीतेसारखी पत्नी लाभली अर्थात सीता आमच्या जीवनात ज्यावेळी सीते
पदार्पण केलं आणि आमचा सुखाचा संसार चालू लागला. एवढंच कशाला, ज्या आमच्या मातेची इच्छा भरताला राज्याभिषेक व्हावा आणि केवळ या प्रभू रामचंद्राला 14 वर्षाचा वनवास व्हावा यासाठी पितृवचनासाठी अयोध्या सोडली आणि 14 वर्षाचा वनवास प्राप्त करून 14 वर्षाचा वनवास भोगण्याकरिता अरण्याच्या ठिकाणी जाणं झालं. आणि त्या अरण्याच्या ठिकाणी जाताच लंकाधीश रावण यानं चौर्य कर्मानं आमची पत्नी सीता हिचं हरण केलं आणि लंकेच्या ठिकाणी अशोक वाटिकेत नेऊन ठेवलं. अर्थात कैकच वानर आणि अखेर सीतेची मुक्तता करण्यासाठी रावणाने कुंभकर्णाचा नाश करून सीतेची मुक्तता केली. 14 वर्षाचा वनवास संपवून पुनश्च अयोध्येत पदार्पण केलं. आमच्या पितृदेवतांची जी इच्छा होती त्या इच्छेप्रमाणे या अयोध्येच्या राजगादीवर आम्हाला बसवण्यात आलं. त्यांच्या मस्तकी असणारा राजकिरीट आमच्या मस्तकी ठेवण्यात आला आणि राम राज्याभिषेक झाला. त्या दिवसापासून राम राज्याला सुरुवात झाली. सारे प्रजाजन आमच्या आज्ञेत वर्तन ठेवतायत. अशा तऱ्हेनं हे अयोध्येचं राज्य यापुढं सुरळीत चालावं ही माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. देवा, आम्हाला आशीर्वाद असावा. जरी मानव स्वरूपानं आज आम्ही नटलं गेलो, तुमचे जरी हौस असलो तरी आज मानव स्वरूपाने या प्रजाजनांचं रक्षण करण्याची थोर जबाबदारी हाती घेऊन आम्ही हे कर्तव्य करतो. तेव्हा हे राज्य हाकण्याची सुबुद्धी आम्हाला प्राप्त करून द्यावी हे सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. नाही धनाची अपेक्षा, फक्त अपेक्षा आहे ते आशीर्वादाची. धन संपदा न लगे आशीर्वाद घ्यावा. त्यांचा आशीर्वाद अवैध घेऊन आणि कुपेचा श्रेष्ठान आपला पृष्ठभागी राखावं हेच आपलं नित्याचं कर्तव्य आणि तेच कर्तव्य आज पूर्ण करण्यासाठी हा सौमित्राचं आगमन इथपर्यंत झालंय. आपला भ्राता सौमित्र आपल्या पदकमली लिहिलं शुभानी मंगळसूत्र आशीर्वाद द्यावा. शुभानी मंगळसूत्र आशीर्वाद द्यावा. देवतुल्य दादा माझे देवतुल्य देवतुल्य
दादा शुभम भवतु मंगलम. तुमच्या आशीर्वादानं मला अगदी प्रसन्न झालं. हं? दादा तुमची आज्ञा घेतली आणि राज्यात फेरफटका मारण्यासाठी का गेलो होतो माहितीये का? का? की लाख प्रजाजन तुमच्यावर कोणते गौरवकार मुखातून बाहेर पडतायत. त्यांच्या मुखात तुमची जी वाहवा होते तीच ऐकण्यासाठी माझं आगमन झालं होतं. माझं जाणं तिथपर्यंत झालं होतं. तिथून आज मी इथपर्यंत आलोय आणि मला अगदी तृप्त झालं. सारी लाख जनता तुमच्या नावाचा जय जयकार करतात. तुमचा नावाचा अगदी उदो होतोय आणि की मला अगदी प्रसन्न झालं. सौमित, हा आज आमचा जय जयकार ऐकून तुमच्या मनाला समाधान वाटतं, आनंद वाटतं. आज संतोष तुमच्या मनाच्या ठिकाणी निर्माण झाला. आज प्रजाजन वावरतायत ते आमच्या एकट्याच्यामुळे नव्हे, मग तर आपली साथ आम्हाला आहे आणि म्हणून हे राज्य आबादी आबाद राखण्याचं कर्तव्य आमच्याकडे घडतंय. पण दादा ही सारी किमया कोणाची असेल तर फक्त तुमची आणि तुमचीच. तुमच्या मार्गदर्शनाखाली तुमचे सारे बंधुराज वावरण्याचं कर्तव्य करतात. तुमच्या आज्ञेचं तंतोतंत पालन हे सारे बंधुराज करतात. पण मला एकच विचार सतावतोय. कोणता? आज या राज्याच्या ठिकाणी तुझं आगमन झालं, हा पण अद्याप शत्रुघ्नाचं आगमन झालेलं नाही. भरत आणि शत्रुघ्न इथपर्यंत आलेले आहेत. दादा यांचं कारण? त्यांच्यामध्ये दिलेली थोर जबाबदारी ते पूर्ण करण्यासाठी गेलेत. नक्कीच जबाबदारी पार पाडून इथपर्यंत त्यांना ऐकवलंय. तरी त्यांच्या ताब्यात आलं. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानिलं एवढ्यात नव्हे, तर कर्तव्याच्या मार्गाने चालत असताना कर्तव्य ध्येय हे उदासीन वागून आजवर इतर जगण्याचं कर्तव्य मी करतोय एवढ्यात नव्हे, तर माझे कर्तव्य कोणते असेल तर माझे पित्याप्रमाणे पित्या समान बंधू हिचा आशीर्वाद घेणं हे मला क्रमप्राप्त आहे. म्हणून माझ्या बंधूचा आशीर्वाद घेणं हे मला उत्तम. हा भरत आपल्या चरणी लीन होतोय एवढंच नव्हे, देवासमान आपली कीर्ती आहे एवढंच नव्हे, देवतुल्य तुम्ही आहात म्हणून म्हणतोय. देवतुल्य दादा माझे, देवतुल्य दादा, देवतुल्य दादा माझे, देवतुल्य दादा माझे, देवतुल्य शब्द मुखाने निघतायत आणि जागा असेल तर न्यायालयासाठी अरे येणारा अतिथी अपंग द्यायचं कुणी का असेना त्यांचं स्वागत करणं आपल्याला प्रत्येकाचं स्वागत करायचंय. तुमच्या अंगात शिरसावं नवल. वासुदेव! आदराने त्यांचं स्वागत करण्याचं कार्य आम्ही करतो. हा सौमित्र आपल्या चरणी नतमस्तक होतोय, आशीर्वाद देतो. कल्याण! या अवधेत आपलं स्वागत आहे, स्वागत आहे, सुस्वागत आहे. या राघव कुठं आहे? आहे. आमचे दादा राजासनावर विराजित झालेले, चिंता करू नका. या शांत! विश्वामित्राचा आगमन झालाय. वासुदेव!
हे तपस्वी, हा राघव नतमस्त होता आपल्या चरणात. विजयी भव, कल्याण. नमो नमः नमो नमः नमो नमः. मोहन, तुलाही आशीर्वाद आहे. अयोध्येच्या राजप्रासादी आपल्या पावलं पडले असे होय का? या बसा. राघवा वाचण्यासाठी आला नाही. अरे तलवारच्या आग माझ्या मस्तकाला भिडते. सर्वांगच माझा निरीक्षण करून राहा. योगीराज, आपल्या सर्वांगाचं आम्ही निरीक्षण करतो ना. आपण क्रोधाने क्रोधायमान झालात आणि ते शब्द तुमच्या मुखाटी निघतायत ते क्रोधाचे. अरे अंगाची घाई नाही होते. अपमान मानस खंडनाचे भंग. शांत या विश्वामित्राचा झालेला. योगीराज, शांत व्हा. जेणेकरून तुमचा अपमान मानखंडन आहे तेजभंग कुणी केला, का केला हे जाणण्याची जाणशक्ती आम्हाला लावली. या म्हणतो बसा ते. सांगे बसा. राघवा बसण्यासाठी प्रवृत्त करतोय. बसतोय, पण माझ्या प्रत्येक प्रश्नाची समर्पक मला उत्तर हवी आहे. मोहन, आपल्या चरणाच्या ठिकाणी स्थान आहे ते आमचं. मग सांग रे. आपण आज्ञा करावी आणि ती आम्ही ऐकावी हे आतापर्यंत चाललं गेलं. आणि म्हणून सांगा, आज ते रागानं या अयोध्येच्या राज दरबारी प्रवेश करते झाला असं काय तुमच्या मग जीवनात? सांग. हा विश्वामित्र साधू नसून बंधू झाला. सांग, हा साधू नसून बंधू झाला का? अपमान माळ खंडना देतो. असं कोण आपल्याला म्हणालं? ज्याने लोकपिष्ट भक्षण करून देवदेवतांची भक्ती करून आजपर्यंत देवतांना प्रसन्न करून एवढं जे सामर्थ्य मिळवण्याचं कर्तव्य केलं, एवढं पुण्य प्राप्त केलं, ते साधू तो विश्वामित्र अखेर लावणारा स्वाम झाला का रे? असं कसं? असे अभद्र शब्द आणि आपल्या बाबतीत फक्त ध्यान करणारा मी बगळा झालो. पण देव, या केस कला नसून वडाचा पारंब्या झाला का रे? मग मला सांगा अपमान. गुरुदेव, आज तुमच्या अंगाची लाही लाही होते क्रोधाने क्रोधाग्नी तुमच्या अंगातून पेट घेतोय, जेणेकरून आज ते शब्द तुमच्या मुखाने निघतायत. मग सांगा, अशी कोणती व्यक्ती जेणे आपला सांग, त्या व्यक्तीने माझा अपमान केलाय. त्या व्यक्तीला तू काय करशील? कोणता तू शासन देणार आहे? ती कोणी का व्यक्ती असेना, त्याला शासन केल्याशिवाय हा राग मात्र राहणार नाही. फक्त त्याचं नाव मुखातून मुखोद्गार तुझ्या बाहेर पडतायत, पण शाब्दिक बोलावर तुझा विश्वास नाही. एक वचनी राखव ना तू. हे वचन पण महान आणि वचनपूर्वक शब्दात सांग. हे विश्वामित्र महामुनी, आम्ही दिलेला शब्द पाळण्याजोगं आतापर्यंत कर्तव्य केलं आणि आमच्या त्या शब्दावर तुमचा विश्वास नाही. खरं नाही. कारण जिथं या विश्वामित्राचा अपमान झालेला आहे, इथं नाही, तुला सुद्धा, तुझ्यावर सुद्धा माझा विश्वास नाही. मग महान, हे वचन आपल्या मित्र्या मनाला आज समाधान प्राप्त व्हावं यासाठी हा राघव वचन देतोय. ज्या कोणी व्यक्तीने तुमच्या बाबतीत अन्याय केला, अपराध केलाय, आज तुम्हाला नको त्या शब्दाने दळण करण्याचा प्रयत्न केलाय, ती व्यक्ती कोणी का असेना, सप्तम दिवसाचा भानुअस्तमान होण्यापूर्वी हा राघव त्या व्यक्तीला जगसंस्थापासून नष्ट करेल, जगसंस्थापासून नष्ट करेल. असं माझं वचन. मग आई, मग सांगा, ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून असे कोण? अरे तुझा मांडलिक राजकर्ता, हा मांडलिक राजकर्ता अवंती कोण आहे? राजा शाकून. अरे का राजकर्त्याला माझा अपमान केलेला आहे. मोहन, राजकर्ते राजा शाकून यानं आपला अपमान केला? नाही नाही, मनाला पटत नाही. माझ्यावर विश्वास नाही. त्यांचं सत्य या विश्वामित्रावर तुझा विश्वास नाही. असं नाही. तुमच्या शब्दावर आमचा अविश्वास वाटत नाही. मग आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवत नाही असा त्याचा अर्थ नव्हे. पण ज्याचा क्षत्रिय घराण्यात जन्म झाला, क्षत्रिय कुलोत्पन्न म्हणून ज्यानं आपली ख्याती कीर्ती आतापर्यंत अजरामर केली, असं राजकर्ता धर्माच्या ठिकाणी त्याचा धर्म केलाय, अधर्माला त्यानं प्रोत्साहन केलंय. नाही. अर्थात अपराधी व्यक्तीला शासन व्हायला असं होऊ शकत नाही. आमचं मन मानत नाही. पण योगीराज, राघवा, तुझा मांडलिक राजकर्ता छात्रकुलात जन्माला आलेला क्षत्रिय, त्या क्षत्रियाने का ब्राह्मणाचा महंताचा अपमान केलेला आहे. मोहन, हे तुला पटत नाही? अधोवधना तू या वसुंधराजवळ पाहतोय, हा तुला वाईट वाटतंय. एकच, ज्याचा क्षत्रिय घराण्यात जन्म
झालाय आणि आतापर्यंत क्षत्रिय कुल घुसवण्यासाठी सत्य न्यायाने धर्म ज्यानं आतापर्यंत आपल्या आचरणात आणलं आणि ते वागण्यासाठी तत्पर झाला असा राज करता त्याला सत्याचा मार्ग स्वीकारेला तुम्ही म्हणता सत्याचा मार्ग स्वीकारेला जेणेकरून आज तुम्ही प्रधानमान होऊन माझ्याकडून वचन घेण्यासाठी तत्पर झाला आई एक वचन तू एक बातमी तू एक बाणी तू दिलेलं वचन जर सत्य झालं नसेल तर निघालो त्याला काय करावे करे पण तुझ्या वचनाला आजपर्यंत तू झालेला आहे ते वचन आतापर्यंत आमचा मुखवटे निघालेलं वचन कधी असत्य झालं नाही ते सत्याने सत्य केल्याशिवाय आम्ही कधी मागं हटलो नाही अर्थात महान राजकर्त्याने कोणताही अपमान तुमचा करू द्या तुमच्या मुखातून निघणारे शब्द सत्य म्हणून जे वचन दिलंय ते वचन पूर्ण होणारच चिंता नसावी तुम्हाला दिलेलं ऋषी महंतांचा झालेला अपमान अर्थात तो अपमान दूर करायचा आणि यासाठी हवेत राजकर्त्याला शासन करेल हे शब्द आमच्या मुखावरती निघाले वचनाचे शब्द त्यांना आम्ही दिले अर्थात राजकर्ता कुठे असू द्या त्याला चिंता करू नका तुम्ही दिलेला शब्द आम्हाला काही वेगळा नाही हा तुम्ही दिलेला शब्द सत्य करण्यासाठी हा सौमित्र निघाला तुमची आज्ञा असते तुमच्या आज्ञेचा प्रकारे सौमित्र ठीक आहे त्याला शोधून या राजदरबारापर्यंत घेऊन या तुम्ही मला शुभ आणि मंगलचा आशीर्वाद द्या जेणेकरून तुम्हाला तुमच्या आशीर्वादाने श्रेष्ठ त्या शाकून राजाची त्याला पदाला मदत करेल सौमित्राने भरत राजकर्त्याच्या सुधारता गेले अर्थात त्याला शासन करण्यासाठी गेले पण पुढे काय घडलंय हे कळण्यासाठी अयोध्येचं तुझं आगमन झालं एका अन्यायी व्यक्तीला शासन करण्यासाठी अन्याय हम्म, या राम राज्यामध्ये अन्यायी व्यक्ती आश्चर्य वाटते मला कोण एकच आमचे मांडलिक राजकर्ते राजा शाकून शाकून हम्म, राजकर्त्यानं विचार केला हो आणि तो म्हणजे विश्वामित्र महामुनींच्या जीवनात त्याने अपमानकारक शब्द त्यांच्या मुखातून काढले अर्थात त्यांचा अपमान मानखंडनाचे भंग या राजकर्त्याच्या करवी घडला आज धर्माची पायदळी घडली अधर्म प्रस्थापित करण्यासाठी अत्याचाराच्या मार्गाने तो जर जात असेल अर्थात त्याला शासन करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणजे यावेळी विश्वामित्र महाराज तुमच्यापर्यंत आले होय आणि त्यांनी तुम्हाला हे सारं कथन केलं तुम्ही त्याच्या बाबतीत आणि त्यांच्या बाबतीत आम्ही त्यांना वचन दिल्याने प्रतिज्ञा केली कोणती? आणि ती प्रतिज्ञा कोणती असेल सप्तम दिवसाचा भानु अस्तमान होण्यापूर्वी राजकर्ता राजा शाकुंतला जगसौख्यापासून नष्ट करेल तुझी घनघोर प्रतिज्ञा हं. आपल्या भक्ताला छळणारा राजकर्ता त्याला जगसौख्यापासून नष्ट करी अर्थात. आणि ती प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी घाई गडबडीने आम्ही घाई गडबडीत चाललो होतो आश्चर्य वाटले मला. हा? देवा आश्चर्य आपली प्रतिज्ञा सत्य झालीच पाहिजे हम्म. पण पहा त्यासाठी तुम्ही श्रम घेऊ नका ज्याने बालपणापासून एक निष्ठेने आपली भक्ती केली जो महान राम भक्त ठरला तो सकाळ म्हणतो त्याला पाठवाला क्षणार्धात तुमची प्रतिज्ञा सत्य करी नारदा, हा माझ्या ध्यानी झाला नाही मग असं कशाला मग असं कर यावेळी शतबंध रामेश येतोय मग जा तो तिथं आहे तिथं माझा संदेश त्याच्यापर्यंत पोहोचला देवासाठी देव तत्वासाठी योग्य वेळी याला योग्य ते मार्गदर्शन केलं अर्थात हा ना पुढं काय घडत
अरे सख्या हनुमंता, सख्या हनुमंता, माझ्या हाकेजवळ याचा लक्ष नाही. अरे सख्या हनुमंता, समजलं मला. यावेळी याच्या मुखातून रामनाम बाहेर निघते. ते आपल्या मुखात आल्यानंतर निश्चितच याला जागृती. याच्यासाठी आपणही रामनाम घेतलं. रघुपती राम राजा